आपलं ट्रँग्युलर फाईट आहे हे मी मानायलाच तयार नाही. सरळच फाईट आहे BJP आणि काँग्रेस. आता आपची काय तिथं वास्तविकता आहे तोंडण्यामध्ये आपण फिरल्यानंतर लक्षात येईल की कुठेही ते स्पर्धेमध्ये नाही आहेत. आणि ते स्पर्धेमध्ये नाही आहेत लोकांना कळतं की आपलं मत जे आहे त्या ठिकाणी वाया घालू नये. कोणालाही आपण त्या ठिकाणी मत द्यायचं आणि तो कुठल्या तरी फार कमी मताने त्या मतं घेऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये लोक अलीकडच्या काळामध्ये कुठं मतदान करतं असं काही चित्र नाही आहेत. म्हणून सरळ सरळ फाईट आहे. आप हे रणमध्येच नाही आहे. ते दाखवण्याचा प्रयत्न करतं, वाजागाजा करते. मागच्या वेळेला सुद्धा आपल्याला माहीत असेल की तृणमूल काँग्रेसने ज्या पद्धतीनं प्रचार प्रसार चालवलं होता 22मध्ये, त्यावेळेला नंतर काय परिणाम आले आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. की असं हे अशा पद्धतीनं प्रचार करून आपलं अस्तित्व दाखवण्याचा काही पार्टी प्रयत्न करतात, पण तो जनता अशा पार्टीनं मान्यता देत नाहीत.